ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा या 12व्या अध्यायामध्ये। आपण सुरुवात करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत। आणि ही श्रीनाथजींची ज्या 9व्या अध्यायामध्ये मी तुम्हाला सांगितलं माधवेंद्रपुरी, आणि त्या माधवेंद्रपुरींना जो दृष्टांत, जे दुर्मिळ महात्मा आहेत आणि ज्यांना पूर्णपणे जे मन आणि बुद्धी हे भगवंतांच्या ठाई ज्या भक्तीच्या सेवा आपण बघितल्या, आणि कशा प्रकारे मग ज्यांनी द्वेष केलेला आहे त्यांनी पण आयुष्यभर कृष्ण कृष्ण केलं, परंतु तो शिशुपाल कंस या सगळ्यांचा द्वेष असा होता। परंतु ज्या माधवेंद्रपुरी अशा महात्म्यांना, असे जे दुर्मिळ महात्मे ज्यांनी भगवंतांना तत्वतः जाणलेलं आहे आणि जे भगवंतांना जन्म कर्म असं भगवंतांचं सर्व जाणतात, अशा भगवंतांना ज्यांनी पूर्णपणे शरण गेलेले आहेत, असे हे शुद्ध भक्त माधवेंद्रपुरी जे यमुनेच्या तरी जेव्हा बसले होते ध्यान करायला, तेव्हा प्रत्यक्ष भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे। प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांची तहान भूक ही जपलेली आहे आणि दूध घेऊन आलेले। आणि त्यानंतर आपण जे ऐकलेलं आहे की मग ज्या प्रकारे त्या झाडा झुडपांमध्ये ती मूर्ती अडकलेली असते, जिथे प्रत्यक्ष दृष्टांत देऊन त्या गोपाल बालकांनी सांगितलेलं असतं की मला तू इथून बाहेर काढ, आणि मग ती मूर्ती श्रीनाथजींची अशी त्या नाथद्वारला त्यांनी प्रतिष्ठापना केलेली आहे मूर्ती आहे, आणि त्याचंच हे मंदिर आहे, ही मूर्ती आपण बघतो। मग कालचा सुंदर असा 11वा अध्याय आपण बघितला, आणि श्री नामनिष्ठ प्रभूजींना पण माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। अध्ययनाची सुरुवात करतोय। 11वा अध्याय जो आपण बघितला, अत्यंत सुंदर असं विश्वरूप दर्शन भगवंतांनी दाखवलेलं आहे। पण जसं म्हटलं की भक्तांना विश्वरूप नाही, कारण ते कुठेतरी रौद्रता आहे, इतके उग्र रूप आहे, कारण अनेक मुख, अनेक दाढा आणि अनेक ज्या सगळ्यांनी सुशोभित जरी केलेलं असलं तरी त्यामध्ये एक प्रकारचं क्रौर्य, रुद्रपणा आहे, रौद्रपणा आहे। आणि म्हणूनच त्या प्रकारे अर्जुन जेव्हा हे बघतो तेव्हा तो, जरी त्याला ते बघण्याची सगळी इच्छा असते तरी तो मन त्याचं अगदी व्याकुळ होऊन जातं, आणि तो अतिशय त्याला त्याचं मन धीर धरत नाही, आणि आता मी स्थैर्य होत नाही माझ्या मनाला, तर तुम्ही माझं भगवान रूप तुमचं दाखवा, हे अर्जुनाने विनंती केलेली आहे। आणि कारण मग ज्या भगवंतांनी सांगितलं की हे सगळं बघतोयस तू, आणि याच्यामध्ये तुला वर्तमान, भूत, भविष्य, कारण भविष्यामध्ये काय घडणार आहे, मग ज्या अर्जुनाचं मनोबल वाढवण्यासाठी, मनोदौर्बल्य घालवण्यासाठी भगवंतांनी आधीच त्याला सांगितलं, मी या सगळ्यांना ठार मारलंय, कर्णाला, द्रोणाचार्य, त्यानंतर पितामह भीष्म, या सगळ्यांचा वध मी आधीच केलेला आहे, तू फक्त या युद्धामध्ये एक निमित्त मात्र होणार आहे। ज्या सर्जनच्या हातातलं इन्स्ट्रुमेंट आपण बघितलं की अशा प्रकारे आपण भगवंतांच्या हाताचं निमित्त होऊ शकतो। आपल्या आपल्या आपल्याकडून तशी सेवा होतीये, पण आपण निमित्त आहोत, आपण कुठेतरी एक साधन बनतोय भगवंतांच्या हातचं। आणि त्याच प्रकारे
अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तू एक साधन आहेस, मी या सगळ्यांना कधीच ठार मारलेला आहे, तू फक्त एक औपचारिकता म्हणून हे जे घेणार आहेस, तुझ्या हातात धनुष्य गांडीव, आणि त्याने तू सॉरी त्याने तू या शत्रूचा नाश करणार आहेस, एवढी मी तुला पूर्णपणे खात्री देतो. आणि त्याप्रमाणे भगवंतांनी अर्जुनाला सर्व दर्शन दिलेलं आहे. आणि म्हणूनच ज्या अनन्य भक्तीद्वारेच या भक्ताचं भगवंतांना दर्शन होऊ शकतं, अशा प्रकारे अर्जुनाने जेव्हा विनंती केल्यानंतर तो अनन्य भक्तच भगवंताला त्या भगवान रूपामध्ये जाणू शकतो, असा भगवंतांचा लाडका शिष्य, लाडका भक्त हा अर्जुन होता. आणि त्याच्या विनंतीला मान देऊन भगवंतांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि परमात्मा रूप आधी आपलं आणि मग चारभुजाधारी नंतर आपलं मनुष्य रूप, सुंदर असं मनमोहक रूप हे भगवंतांनी अर्जुनाला दाखवलेलं आहे, जे बघून अर्जुन शांत झालेला आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे की जो कोणी हे की भक्त केवळ अनन्य भक्तीनेच भक्त केवळ याचं दर्शन घेऊ शकतो. आणि मला या दुर्मिळ अशा की जे देवी देवता सुद्धा याचं दर्शन घ्यायला आसुसलेले असतात, आतुरलेले असतात, अशा या दुर्मिळ अशा विश्वरूप या मनुष्य रूपाचं दर्शन घेतोय. आणि याही आधी ज्या विश्वरूपाबद्दल भगवंतांनी सांगितलं की हेही इतकं दुर्मिळ रूप आहे, जे मी कुणालाही पुढे जरी कितीही तप केले, ध्यान केलं, कितीही तपस्या केली, तरीही हे रूप पुन्हा कुणाला बघायला मिळणार नाही. अशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. ज्या कृष्णाला पाहण्यासाठी अत्यंत शुद्ध भक्ती, मनामध्ये शुद्धता आणि शुद्ध भक्तीच्या स्तरापर्यंत, ज्या कालच्या अध्यायात आपण प्रभूजींच्या प्रश्नांना उत्तर दिलं की शुद्ध भक्त हा केवळ त्या भक्तीमध्येच संलग्न असतो, त्याने कृष्ण भावनेमध्ये स्वतःला पूर्णपणे विलीन केलेलं असतं. आणि आज हा सुंदर असा हा 12वा अध्याय, खूप छोटा अध्याय पण खूप सुंदर आणि खूप महत्वाचा आहे. मग ज्या पहिल्याच काही श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांना विचारतोय, कारण अर्जुनाला हा प्रश्न 12व्या अध्यायाच्या सुरुवातीला का आलाय, 11वा अध्याय संपलाय आणि 12वा अध्याय जो भक्ती मार्गाचा शेवटचा टप्पा आहे तेव्हाच का अर्जुन विचारतोय. कारण अर्जुनाचं कुठल्याही परिस्थितीत ज्या ज्या प्रश्नाला तो विचारतोय की निर्विशेष रूपावरती का निर्विशेष ब्रह्म रूपावरती जे पूजा करतात, का मग तुझ्या भगवान रूपावरती जे पूजा करतात, कोण त्याच्यामध्ये श्रेष्ठ आहे आणि कोणाची अव्यक्त कुठली भक्ती श्रेष्ठ आहे, हे मला तू सांग. आणि मग भगवंत सांगतायत आणि ज्या प्रकारे भगवंत ग्वाही देत आहेत की या भक्तीच्या टप्प्यावरती आणि कशा प्रकारे माझ्या मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु, माझं मन आणि बुद्धी, तुझं मन आणि बुद्धी तू एकाग्र करून माझ्यावरती जेव्हा पूर्णपणे लक्ष केंद्रित करतोस, पूर्णपणे माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतोस, कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतोस, ज्या नामस्मरणामध्ये विलीन होतोस, अशा प्रकारे अशाच भक्ताला भगवंत ते भगवान रूप दाखवू शकतात. आणि त्या भगवान रूपाचं जो दर्शन घेतो आहे, भगवान रूपाला जो मानतोय, ते निश्चितच श्रेष्ठ आहे असं भगवंताने सांगितलंय. मग भगवंत खूप ऍडजस्ट करतायत. आपल्याला वाटतं आपण ऍडजस्ट करतोय, पण भगवंत खूप ऍडजस्ट करतायत. कशा प्रकारे, तर तू जर मग निरनिराळे भक्तीचे टप्पे सांगितलेले आहेत, ज्याच्यामध्ये अनन्य भक्ती आपण बघितलीच काय, पण अनन्य भक्ती जमत नसेल तर मग साधना भक्ती, साधना भक्ती जमत नसेल तर निष्काम कर्माद्वारे भक्ती, निष्काम कर्म जमत नसेल तर मग कशा प्रकारे ज्ञान, ध्यान आणि त्याग या गोष्टीचं महत्व पटवलेलं आहे. आणि मग सगळ्यात शेवटी काही ज्या शेवटच्या श्लोकांमध्ये 13 ते 20 की भगवंताला असे कोण प्रिय भक्त आहेत, मग त्या सगळ्या भक्तांचे गुण आपण जाणून घेणार आहोत. कोण भक्त भगवंतांना प्रिय आहेत या सगळ्या श्लोकांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मग अर्जुन भगवंतांना विचारतो, एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते, ये चाप्यक्षरम ये चाप्यक्षरम व्यक्तम तेषां के योग वित्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात, ते अव्यक्त कसे आहेत? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अर्जुनाला हा प्रश्न का आता पडला आहे, कारण अर्जुन हा भगवंतांच्या भगवान रूपाशी ज्याने कबूल केलेलं आहे, कालच्या अध्यायामध्ये त्या विश्वरूप दर्शनाला घेण्याची खूप इच्छा होती, परंतु आनंद झालेला आहे, परंतु आता मन असं व्याकुळ झालंय, मन सद्गतीत झालंय अर्जुन, आणि आता ते जास्त रूप बघू शकत नाही. म्हणून तू हे रूप समाप्त कर आणि मला तुमच्या भगवान रूपाचं दर्शन द्या.
कारण अर्जुन हा भगवंतांचा प्रिय सखा आहे, प्रिय भक्त आहे. तो भगवंतांच्या भगवान रूपाशीच संलग्न आहे. त्याच्याशीच जोडला गेलेला आहे कुठेतरी. आणि म्हणून अर्जुनाला प्रश्न पडलाय की जे भगवंताला ब्रह्म म्हणून जाणतायत, जे ब्रह्म रिअलायझेशन, आपण ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, मग ज्या निर्विशेष अशा, ज्याला फॉर्म नाहीये, फॉर्मलेस अशा, ज्याला काही स्वरूप नाहीये, अशा स्वरूप नसलेल्या अवताराकडे किंवा ज्या शक्तीला जे मानतायत आणि त्याची पूजा करतायत ते श्रेष्ठ, का मग जे पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये भगवान रूपाशी जे संलग्न आहेत आणि त्यांच्या व्यक्तिगत अशा रूपाशी जे संलग्न आहेत ते पूजा करतात, अशा प्रकारे कोण श्रेष्ठ आहे? मग भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच, मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते, श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्त तमामतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून असा भक्त आपल्याला दिसतोय बघा, जो भगवंतांची सेवा करण्यामध्ये पूर्ण रममाण आहे. मग काय आहे हे फॉर्मलेस? तर फॉर्मलेस एनर्जी म्हणजे फक्त कुठल्याही प्रकारची अशी नुसती मूर्ती नाही, ही मूर्ती पूजा नाही, तर कशा प्रकारे त्याला अर्च्य विग्रह म्हटलं जातं. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, ज्याचं मन आणि ज्याचं मन माझ्या वैयक्तिक रूपावर, जे भगवान रूपावरती, स्वरूपावरती स्थिर आहे, जे महान आणि दिव्य श्रद्धेने भगवंतांची उपासना करण्यात मग्न आहे, त्यांना मी परिपूर्ण मानतो. मग काय आहे हा अर्च्य विग्रह? काय आहे ही मूर्ती पूजा? तर या नुसती मूर्तीची पूजा नाही. मग उदाहरण दाखव, एक लेटर तुम्ही लिहिता बरं का, तर ते लेटर लिहिलंय, त्या लेटर लिहिल्यानंतर एक आपली लाल रंगाची पोस्टाची पेटी असते, जी सरकार मान्यते असते. आणि मग त्या पेटीमध्ये जर तुम्ही ते पत्र टाकलं तर तुमचं पत्र त्या योग्य डेस्टिनेशनला जातं. आता तशाच प्रकारची पेटी ही एका लहान मुलाने खेळण्यात बनवलेली आहे. तर त्या खेळण्यातल्या त्या पेटीमध्ये पत्र टाकलं तर जाईल का मग या पेटीमध्ये पत्र टाकलं तर जाईल? तर काय होईल? माताजी तुम्ही म्यूट झाला. हरे कृष्ण. ओके ओके, थँक्यू माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे ती लाल रंगाची पेटी, जी सरकार मान्य आहे, ज्याच्यामध्ये ते पत्र टाकल्यानंतर जाईल का होते त्याच्या डेस्टिनेशनला, का मग त्या खेळण्यातल्या पेटीत पत्र टाकलं तर जाईल? खूप साधा प्रश्न आहे, पण तुमचं उत्तर अपेक्षित आहे मला. काय सांगू शकाल? हरे कृष्ण. खूप सोपा प्रश्न आहे, सोपं उत्तर आहे त्याचं. चॅटमध्ये उत्तर देऊ शकता तुम्ही. सरकार मान्य पेटीत. अगदी बरोबर मनीषा माताजी, अगदी बरोबर. येस, सरकार मान्य पेटीत. म्हणजे त्या खेळण्यातल्या पेटीला ते स्वरूप कशाचं आहे? तर ते खेळण्यातलं स्वरूप आहे. आणि ज्या सरकार मान्य अशा पेटीमध्ये जर ते पत्र टाकलं जातं तर त्याच्यावरती शिक्कामोर्तब आणि ते पूर्णपणे ऑथोराइज्ड असतं. आणि त्याचप्रमाणे जे निर्विकार रूप नाही, तर जे फॉर्म असलेलं, जे मूर्ती पूजा भगवंतांची केली जाते, जो भक्त आपल्याला दिसतोय, भगवंतांची सेवा करतोय, भगवंतांना सजवतो आहे, असा भक्त या भगवान रूपाशी जेव्हा निगडीत असतो तेव्हा तो पूर्णपणे त्या अर्च्य विग्रहाशी पूर्णपणे संलग्न असतो, पूर्णपणे जोडला गेलेला असतो. काय आहे हा अर्च्य विग्रह? तर पूर्णपणे प्रतिष्ठापना जेव्हा त्या मूर्तीची केली जाते, जेव्हा ती मूर्ती आणली जाते तोपर्यंत नाही, परंतु जेव्हा त्यावरती सगळे संस्कार, त्यावरती सगळी प्रतिष्ठापनेचं कार्य केलं जातं, कशा प्रकारे मंत्रोच्चार केले जातात, आचमन घेऊन मग ज्या सप्त नद्यांच्या पाण्यानी, नंतर पंचामृतानी, अशा अनेक सगळ्या ज्या आपण शास्त्रोक्त आणि वेदोक्त माहितीनुसार ज्या प्रकारे ती प्राणप्रतिष्ठा केली जाते, तेव्हा तो प्राणप्रतिष्ठा केलेल्या भगवंतांची मूर्ती ही पूर्णपणे भगवान स्वरूपाची असते. आणि त्या भगवान स्वरूपाशी आपण आपला, जसं मी कालच्या अध्यायात म्हटलं, की त्या मूर्ती समोर बघून, मग तो हार बघून आणि भगवंताचं सगळं सौंदर्य बघून आपण इतके तल्लीन होऊन जातो की मग आपण जर काही निराशा अवस्थेत असू तर कोणाकोणाच्या घळाघळा डोळ्यातनं पाणी येतं. अशा प्रकारे त्या मूर्तीच्या पूजेला, किती त्या भगवान रूपाला, कारण त्या प्रकारे भगवान रूपाशी असं निगडीत केलं जातं. आणि म्हणून जे जे
निर्विकार नसलेले पण जे भगवंतांच्या भगवान रूपाला जाणणारे जी लोक आहेत, त्यांना भगवान हे मनुष्य रूपातच हवेत की जे त्यांच्याशी जोडले जाऊ शकतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे या अर्च विग्रहाला पूर्णपणे प्राणप्रतिष्ठा जी केली जाते त्या मूर्तीमध्ये, आणि मग ती मूर्ती अतिशय जी पूजेसाठी, ज्याची रोज दररोज पूजा अर्चना केली जाते, आपण ज्या राधाकृष्णांचं मंदिर बघतो कशा प्रकारे ते सजवलं जातं, त्यानंतर आरती केली जाते. सकाळी 4:30ला मंगल आरती असते, तुलसी आरती असते, नंतर वेगवेगळ्या दिवसांमध्ये वेगवेगळ्या काळामध्ये ती आरती आणि भगवंतांची पूजा केली जाते. अशा प्रकारे आपण या भगवंतांनी सांगितलं या श्रेष्ठ अशा रूपावरती, कुठलं श्रेष्ठ रूप तर भगवंतांचं भगवान रूप. आणि मग भगवंत विचारतायत आता, जेव्हा अर्जुनाने विचारलं की मग जर हे श्रेष्ठ आहेत तर कशा प्रकारे त्यांच्या टप्प्यावरती येऊन ते पुन्हा कृष्ण भावनेत येऊ शकतात का, तर भगवंतांनी सांगितलंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जसं म्हटलं की फलगो वैराग्यामध्ये बघा की भगवंतांसाठी सगळं सोडून दिलेलं आहे, पण पुन्हा काही काळाने त्या भौतिक इच्छा होण्याची, कारण मन तिथे आहे आणि त्याची इच्छा पूर्ण होण्याची खूप गरज असते. जर पुन्हा गरज भासली तर पुन्हा त्या भौतिक युगामध्येच घसरलं जाईल. आणि म्हणूनच भगवंत इथेही सांगतायत की संयमन करून, इंद्रियांचं संयमन करून कशा प्रकारे सर्वांच्या ठाई समबुद्धी, मग जी व्यक्ती आहे जी भगवंतांच्या निर्विशेष ब्रह्मा अशा रूपाला मानतीये, परंतु त्या रूपाला मानून सुद्धा कुठेतरी स्वतःमध्ये ती डिसिप्लिन, शिस्त आणतीये की मग स्वतःच्या इंद्रियांचं नियमन समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर चंचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची उपासना ते करतात. आणि अशा प्रकारे ही उपासना केली जाते, त्याचंही महात्म्य तेवढंच आहे. आणि मग ते ते लोक सुद्धा जे जे असे प्रयत्न करतात ते लोक निश्चितच शेवटी भगवंतांच्या मार्गावरती येतात. आणि भगवंतांनी म्हणूनच सांगितलेलं आहे, काही काही वेळेला काही वेळ जायला लागते, काळ जायला लागतो, त्याप्रमाणे मग ज्या सत्याच्या निर्विशेष अशा रूपाची पूर्णपणे उपासना करतायत त्यांचं मन पालटून परिवर्तित होऊन ते कुठेतरी भगवान रूपाशी संलग्न होऊ शकतात. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्यांचं मन परम सत्याच्या अव्यक्त, पुन्हा भगवंत सांगतायत की जे अव्यक्त रूपावरती म्हणजे इम्पर्सनॅलिटी आणि पर्सनॅलिझम आणि इम्पर्सनॅलिझम, ज्या पर्सनॅलिझम म्हणजे वैयक्तिक रूपावरती भगवंताच्या भगवान रूपाला ज्यांनी मानलेलं आहे अशा त्या रूपाशी निगडीत असतात, आणि जे ब्रह्म रूपाशी जे निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले असतात त्यांच्यासाठी मात्र ही प्रगती, ही अध्यात्म प्रगती ही थोडीशी क्लेशदायक ठरते. कारण त्यांचं कन्व्हिन्स व्हायला, त्यांच्या ते विचार पटायला आणि तेवढ्या गोष्टी साध्य करायला त्यांना तेवढा वेळ घ्यायला लागतो. आणि म्हणून हे देहधारी जीवासाठी नेहमीच दुष्कर असते. जे स्वतःला त्या देहधारी भावनेमध्ये, मग हा प्रपंच आहे जो तो आपल्या कमिटमेंट्स मध्ये आहे, त्याच्यामुळे निश्चितच या भौतिक जगतामध्ये आपण जे काही वापरतोय राहतोय या भगवंतांच्या शक्ती आहे, पण ती कृतज्ञता. एक मिनिट. माझा आवाज येतोय का माताजी? हो हो माताजी, येतोय. येतोय हरे ना, काहीतरी इथे कृष्ण. हो. मला नोटीस आली. नाही माताजी, येतोय. येतोय. हो. आणि म्हणूनच अशांसाठी, ज्यांनी अव्यक्त रूपावरती भगवंतांच्या उपासना केलेली आहे, अशांसाठी हा मार्ग थोडा दुष्कर बनतो. जसं आधीच्या श्लोकामध्ये म्हटले की हेही लोक त्याच मार्गावरती फॉरवर्ड
पुढे जात असतात. परंतु आधी सुरुवातीला मात्र त्यांना कठीण जातं, भगवंतांचं अस्तित्व जाणणं त्यांना कठीण जातं. आणि म्हणून या मार्गात प्रगती करणे या देहदारी भावनेशी थोडं निगडीत, थोडं कठीण असतं, कारण ते कुठेतरी स्वतःच्या देहदारी भावनेशी निगडीत असतात. आणि म्हणून त्यांचा त्या अव्यक्त रूपावरती विश्वास नसतो, किंवा त्यांना ते अस्तित्व मान्य असतं, भगवंतांचं भगवान अस्तित्व. ज्या अर्चविग्रहाला आपण आता जाणलं, जी मूर्तीपूजा आहे, ती मूर्तीपूजा म्हणजेच त्या अर्चविग्रहाची पूजा केली जाते. परंतु तरीही काही ब्राह्मण, काही लोक अशा अशा देहदारी भावनेशी निगडीत असतात की ते त्या ब्रह्मरूपाशी, ते त्या भगवान रूपाशी संलग्नच होऊ शकत नाही. मग अशा वेळेला काय केलं जातं, तर त्यांची आध्यात्मिक प्रगती कशा प्रकारे, मग ज्या वेळेला ते देहधारी भावनेशी निगडीत आहे, म्हणजे त्या सामान्यतः आपण बघू की तू शरीर नाही आत्मा आहेस असं कुणाला सांगितल्यावर ते इतक्या लगेच आचरणात आणणं हे खूप कठीण गोष्ट आहे. आणि म्हणूनच या देहधारी भावनेशी निगडीत आहात, आणि म्हणून तुम्ही कृष्णाशी सामावून जोडले जाऊ शकत नाही. तर कृष्ण इथे सांगतोय, मी सुद्धा कुणाशी जोडला जाणार आहे, मी एखाद्या अव्यक्त फॉर्मशी, मी काय फक्त कशा प्रकारे पृथ्वी, आग, वायू, अग्नी, जल याच्याशी कुठे जोडला नाही जाणार आहे, कारण माझाही तो फॉर्म आहे. तो फॉर्म, या फॉर्मशी जो स्थूल आणि सूक्ष्म शरीर आहे त्याच्याशीच मी जोडलं जाणार आहे. आणि म्हणूनच माझाही हा जे काही अर्च विग्रहात रूप, ज्या मूर्तींमधून मी वावरतो, आणि अशा प्रकारे ज्या मूर्तींची पूजा केली जाते, आणि म्हणूनच या देहधारी जीवांसाठी हे थोडंसं कठीण असतो हा मार्ग. मग भगवंतांनी सांगितलंय ते त्या मार्गाकडे वाटचाल करीत असतात, पण मग त्याला बरेच टप्पे गाठायला लागतात, आणि म्हणूनच हा अत्यंत दुष्कर असा मार्ग असतो. पण भगवंत खात्रीही तितकीच देत आहे, ये तू सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य परमत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामी न चिरात् पार्थ मय्या वेशीत चेतसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्थ मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत इथे ग्वाही देत आहेत की जे मन्मना भव मद्भक्तो, जे माझं पूजन करतात, आपली सर्व कर्म मला अर्पण करतात, ज्या अनन्य भावाने भगवंतांची भक्ती करतात आणि मन आणि बुद्धी भगवंतांच्या स्थायी स्थिर करतात, त्यांच्या ठाई स्थिर करतात आणि भगवंतांचंच ध्यान करीत असतात, हे पार्था, हे जन्मरूपी संसार, जिथे या महासागरामध्ये मृत्यू लोकामध्ये जो गटांगळ्या खातो आहे, ज्या महासागरातून मग भगवंत हात द्यायला तयार आहेत, जे परमात्म्याचे आपण अंश आहेत, अशा परमात्मा आपल्यासाठी थांबून राहिलेला, आणि तो निश्चितच आपल्या मदतीला धावून येणार आहे. आणि म्हणूनच असा हा भक्त भगवंतांना विशेष आहे, आणि या भक्ताचं निश्चितच भगवंत या जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून उद्धार करतात. मग आता आपल्याला जाणायचंय की या सगळ्याचा उल्लेख, मग भगवंत सांगतायत की तुझं मन आणि बुद्धी हे सगळं स्थिर कर, याला अनन्य भक्ती म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच या सगळ्याचा उल्लेख होणार आहे. पण भगवंत इथे निरनिराळ्या प्रकारचे ऑप्शन्स देतात. भगवंतांनी सगळ्यांना मान्य केलेलं आहे, परंतु कशा प्रकारे तुम्ही भगवंतांना शरण जाऊ शकता, या ज्या भक्तीचे हे जे मार्ग आहेत हे आपण नीट जाणून घेऊया. आणि म्हणून ही पहिला मार्ग आहे अनन्य भक्तीचा मार्ग. मय्येव मनाधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्यावर म्हणजे पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांवर, पुरुषोत्तम भगवंतांवर तुझं मन आणि बुद्धी ही स्थिर कर, माझ्या ठाई युक्त कर, हे भगवंत सांगतायत. आणि म्हणून जे सवंगडी आपल्याला दिसतायत बघा की किती भगवंतांच्या प्रेमामध्ये आहेत, भगवंतांबरोबर बाललीला करतायत, पण भगवंतांच्या इतके निकट आहेत आणि इतके निर्व्याज प्रेमामध्ये आहेत की ते भगवंतांनाच आपलं सर्वस्व समजतात, आणि म्हणूनच आपलं मन आणि बुद्धी भगवंतांवर स्थिर करतात, आणि ते निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करतील. अशी ही अनन्य भक्ती, जिथे मन आणि बुद्धी एकत्र करून भगवंतांवर स्थिर केली जाते, अशी ही अनन्य भक्ती.
मग भगवंत सांगतायत की अनन्य भक्ती जर शक्य नसेल, बघा भगवंतांनी जे ऑप्शन्स दिलेले आहेत, मग जर अनन्य भक्ती शक्य नसेल, तुला तुझं मन आणि बुद्धी एकत्र करता येत नसेल, एकवटून ते भगवंतांवर केंद्रित करता येत नसेल तर अथचित्तम समाधातुम न शक्नोसि मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुम धनंजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलपणे माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंतानी, जसं मी म्हंटल की भगवंतानी स्वीकारलंय सगळ्यांना, पण भगवंत इथे ऑप्शन्स देत आहेत की तुम्ही अशा रीतीने भक्ती करू शकतात. मग जो अनन्य भक्ती, मला सांगा बरं, एखादी ड्रायव्हर असेल, एखादी ड्रायव्हर ट्रेनर ड्रायव्हिंग म्हणजे जो शिकणार आहे त्याला ट्रेनिंग देत असेल, तो ड्रायव्हर ट्रेनर, तर तो तो कुठल्या सीटवर बसणार, तर तो डाव्या बाजूच्या सीटवर बसणार. पण पूर्णपणे कंट्रोल गाडी कोण करत असतं, तर तो ड्रायव्हर करत असतो. मग तोच ड्रायव्हर पहिल्याच दिवशी त्या ज्या त्याच्या शिष्याला, त्याच्या त्या स्टुडंटला पहिल्याच दिवशी हायवेवर घेऊन सोडून देईल का हो? सांगा मला चॅटमध्ये. कमी येतोय का आवाज? आता येतोय क्लिअर? त्यांचा काहीतरी नेटवर्क इश्यू असेल ना. येस, नाही, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. येस, येस, येस. धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे तो हायवेवर सोडणार नाही. कारण का? कारण त्याला पूर्ण माहिती द्यायची गरज आहे. टप्प्याटप्प्याने तो जेव्हा शिकेल की काय असतं ऍक्सिलेटर, काय आहे ब्रेक, काय आहे क्लच, कुठला रेअर व्ह्यू पाहिजे, कुठल्या आरशावरती केंद्रित पाहिजे, कशा प्रकारे नजर स्थिर पाहिजे, हे सगळं ट्रेनिंग घेऊन मग शेवटच्या दिवशी ट्रेनरनी जर केलं तर तो पूर्णपणे ट्रेनिंग घेतलेला व्यक्ती असते. आणि म्हणून मग ती त्या टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ शकते. त्याच प्रकारे अनन्य भक्तीचं आहे. आणि म्हणूनच या अनन्य भक्तीवर येण्यासाठी टप्प्याटप्प्याने, मार्गाने तू प्रगती करू शकशील. आणि म्हणूनच तुझं मन आणि निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यामध्ये तू जर असमर्थ असशील तर या नियामक तत्वांचं तू पालन कर, ज्याला साधना भक्ती म्हटलेलं आहे. आणि अशी ही साधना भक्ती म्हणजे काय, तर जे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स पाळले जातात. मग तुम्ही स्वतःला चॅन्टिंग 16 माळा केल्याशिवाय मी झोपणारच नाही आज, आणि माझ्या या दिवसभरामध्ये 16 माळा पूर्ण झाल्या पाहिजे, भागवताचा एक तरी पान मी वाचेन, एक तरी अध्याय वाचेन, स्कंदामधील अध्याय मी वाचेन, अशा प्रकारचे जर नेम बनवले तर निश्चितच कुठेतरी ती आध्यात्मिक प्रगती सुरू होईल. आणि मग आपण त्या आनंद भक्तीकडे हळूहळू वळू. म्हणून भगवंतांनी सांगितलेलं आहे की तू या नियामक तत्वांचं पालन कर. मग सकाळी उठून चॅन्टिंग कर, किंवा मग निरनिराळ्या प्रकारच्या ज्या काही प्रभुवाणी, प्रभुपाद वाणी आहे त्या कानावर पडू दे. अशा निरनिराळ्या तू मार्गांना आणि साधनांना तू ऍक्सेप्ट कर, आणि अशा या साधनेतून तू निश्चितच साधना मुक्ती घेऊ शकशील. आणि म्हणून भगवंतांनी हा ऑप्शन दिलाय की मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर, तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. अशी ही साधना भक्ती म्हणजे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स जे आहेत त्याला फॉलो करणं. मग आता जर जर तुम्हाला तेही शक्य नसेल, मग तुला जर कशा प्रकारे ह्या भक्ती जर तुला शक्य नसतील, अनन्य भक्ती, साधना भक्ती, तर मग तू काय करू शकतोस, तर तू भगवंतांसाठी कर्म करू शकतोस. बघा, हे कर्म करणं तर आपल्या हातात आहे. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम वाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकाल नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत सांगतायत, जर साधना भक्ती पण तुला शक्य नसेल तर तू माझ्यासाठी काम कर. की जे काही, मग आता हा मंदिराचं बांधकाम करणारा दिसतोय, तो मंदिराची बांधणी करतोय, म्हणजे तो भगवंतांची सेवा करतोय. आणि अशी ही सेवा निष्काम पद्धतीने कर, की ज्या प्रकारे त्या कर्मात न अडकता ती निष्काम पद्धतीने मला अर्पण करते. आणि म्हणून माझ्यासाठी केलेलं कार्य तुम्हाला, माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेमध्ये येऊ शकाल. म्हणून त्या टप्प्याटप्प्याने जाण्यासाठी अनन्य भक्ती, साधना भक्ती, आणि मग ही निष्काम कर्मातून
पुढे जाऊन आपल्याला कशा प्रकारे ज्या निष्काम कर्माला आपण जाणलेले जे अकर्माकडे वाटचाल करतं आणि त्याप्रमाणे आपण पुढे जाऊन बघणार आहोत की मग भगवंतांना जरी आपण ते निष्काम कर्म, मग भगवंत म्हणाले की जरी तू त्या कर्माची फळं ते कर्म मला आणून दे, कर्म मला जर त्याच्यामध्ये गुंतवत असशील आणि तर तर तू काय कर, तर तू तसं जमत नसेल तर तू काय कर, तर तुला जे मिळतं आहे, जे काही तू कमवतो आहेस, जे काही अन्न सेवन करतो आहेस, त्यातला छोटासा भाग मला देण्याची कृतज्ञता व्यक्त करू शकतोस. आणि अशा प्रकारे तू निष्काम कर्मातून मग त्या ज्ञानाला घेऊन ते ज्ञानाचं आचरण म्हणून ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आणि ध्यानापेक्षा ज्या भगवंतांचं ज्या प्रकारे भगवंतांनी सांगितलं की एक मिनिट हा मला तो एक गोष्ट याच्यात हा तर अशा प्रकारे जे अनन्य भक्ती करू शकत नाही त्यांना साधना भक्ती सांगितली, जे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स चॅन्टिंग करा, सकाळी उठून अंघोळ करून 4:30 वाजता चॅन्टिंग करा, किंवा ती वेळ साधली जात नसेल तर जेव्हा तुमच्या कमिटमेंट नसतील तेव्हा तुम्ही करा, देवाला भोग अर्पण करून तो नैवेद्य ग्रहण करा, एकादशीचं व्रत करा. अशा निरनिराळे तुम्ही प्रिन्सिपल्स पाळू शकता. मग तुम्ही फक्त तुमचं काम करू शकता. ते निष्काम पद्धतीने कसं की त्या कर्माच्या फळांची कुठली अपेक्षा नका ठेवू. आणि म्हणूनच मग तुम्ही सर ही लिंक सुद्धा आता ही 3 जुलै पासून ही लिंक सुरू होतीये, जे कोणी व्हॉलेंटिअरिंग करायला, मग तुम्ही सगळेजण डिवोटीज फक्त एक व्हॉट्सअपचा ग्रुप किंवा कुठल्याही तुमच्या ग्रुपमध्ये ते शेअर करत जायचं की अशा अशा प्रकारे ही लॉन्च होती, अशा अशा प्रकारे ही बॅच भगवद्गीतेची सुरू होणार आहे. मग आपण आपलं काम केलेलं आहे कर्म, मग ते कर्म काय त्यांनी जॉईन केली की नाही किंवा त्याच्या पुढचा भाग आपण बघणं हे त्याची गरज नसते, परंतु आपल्याकडून आपण कर्म योग्य केलेलं आहे ना. म्हणून मग भगवंत सांगतायत यत करोषि यद यस्नाशी यद जुहोषि ददासी यत यत तपस्यसि कौंतेया तत्मत गुरु पुरुषवार्पणम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जर तू ते बांधकाम जसं दाखवलं आहे जसं तू भगवंतांसाठी कर्म करू शकत नसशील तर जी काही फळं आहेत ती भगवंतांना अर्पण कर. मग या प्रकारे काय सांगितलं की सकाम कर्मातून केलेली सुद्धा पण त्या वृत्ती कदाचित चांगली असते, परंतु त्या त्या गुणाला, मग त्या सत्व गुणामध्ये पण कधी कधी की कशा प्रकारे तू जरी ते सकाम कर्म केलंस तरी तू जे काही अर्थार्जन करतो आहेस, जे काही तू खातो आहेस, जे काही तू कमवतो आहेस, त्यातला छोटा वाटा तरी कृतज्ञतेच्या भावनेने भगवंतांकडे जाईल इतकी काळजी घ्यावी. आणि अशा प्रकारे मग त्यालाच म्हणतात की कशा प्रकारे निष्काम कर्मातून जरी सकाम कर्म करत असला तरीही त्याची बुद्धी आणि मन एकत्र करण्याच्या प्रमाणेच ते कर्म, त्या कर्माची फळं भगवंतांना अर्पण करणं आहे. आणि म्हणूनच इथे या स्लाइडच्या अनुषंगानेच तुम्हाला एक दोन गोष्टी शेअर केल्या जातील. कारण तू जे काही खातोय, जे काही अर्पण करतोय, जे काही आपण कमवतो आहे, त्यातला थोडा भाग तरी आपण इस्कॉनच्या मदतीसाठी, ज्या मंदिर बांधणीसाठी देऊ शकतो. आणि मग अशा प्रकारे या सगळ्या डोनेशन लिंक्स आहेत. कुठलीही सक्ती नाहीये तुम्हाला, पण हा भगवद्गीतेचा वर्ग असाच मोफत चालू राहणार आहे, लेवल 2 चालू राहील. मग आपण यासाठी कृतज्ञता म्हणून व्यक्त करू शकतो. आणि ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही निश्चितच तो विचार करू शकता. आणि म्हणून हे सगळे जुने आहेत, पण तुम्हाला या सगळ्या वेबसाईट्स आणि तुम्हाला एक PDF शेअर केलं जाईल ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती असेल, जे काही कन्स्ट्रक्शनसाठी जे काही मदत सेवा हवी आहे. आणि लवकरात लवकर हे मंदिर आता बांधून पूर्ण करायचंय. ऑलमोस्ट 70% मला वाटतं मंदिर झालंय. मध्ये रथयात्रा सुद्धा झाली तिथे. आणि आता एक नवीन रथयात्रा सुरू होतीये जी जगन्नाथ महाराजांची असते, जी रथयात्रा इथे करणार आहेत. आणि अशा प्रकारे उत्सवाने, मग या उत्सवाला निश्चित जाऊन तिथे सामील होण्याचा प्रयत्न करा. तो सत्संग, तर साधू संघ निश्चितच मनातलं परिवर्तन आणायचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर त्या कर्म फळांचा त्याग कर. मग ज्या यशोदा मातेचा आणि नंदलालाचा आपण बघतो
शकतो आहोत. भगवंत आले आहे जन्माला, दुसरं काहीही नको म्हणून तो सगळं दान करायला लागतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे तू त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न करू शकतोस. अशा प्रकारे भगवंत सांगतायत की अशा गोष्टीने तू करू शकतोस. मग ह्या गोष्टी कशा करू शकतो आपण? तर ज्ञानाने. प्रत्येक गोष्टीला ज्ञानाची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात श्रेयो हि ज्ञानमभ्यासम ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्मफल त्यागच्छांती निरंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जर हे अभ्यास करणं, असं हे ज्ञान संपादन करणं शक्य नसेल तर प्रॅक्टिकली मग या गोष्टी भगवंतांनी सांगितलेल्या आहेत की ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. कित्येक वर्ष जे ध्यान करता आहेत आणि त्यांचं तप इतकं आहे, इतकी पवित्रता त्यांच्यामध्ये आलेली असते. आणि म्हणूनच तू जेव्हा या मार्गावरती येऊन माझं अनुशीलन करशील तेव्हा निश्चितच तुला संलग्न भगवंतांशी जोडलं जाण्यासारखं वाटू शकेल. आणि म्हणूनच ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. ज्या ध्यानाचा इथे उल्लेख केलेला आहे, जे जे आधीच्या काळामध्ये सत्ययुगामध्ये हे ध्यान धरलं जायचं, तिथे लाखो वर्ष लोक जगायची. परंतु इथे तर आपण अजून अपराध भावनेमध्ये चॅन्टिंग करतो आहोत. आणि आपण लवकरात लवकर त्या 18 नंतरचा पुढचा टप्पा कसा गाठू शकू या सगळ्याची कुठेतरी मनामध्ये विचार करण्याची गरज आहे. म्हणून या ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ, ज्याच्यामध्ये समाधीस्थ अवस्थेमध्ये 8 अंग जी आहेत त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये सुद्धा भगवंतांना शरण जाता येतं, भगवत धामाची प्राप्ती करता येते. आणि सगळ्यात तिसरा एक मिनिट. आणि म्हणूनच मग या ध्यानापेक्षा काय, तर ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आणि ध्यानापेक्षा कर्मफळांचा त्याग श्रेष्ठ. आणि म्हणूनच मग तो निष्काम कर्मयोग अकर्माकडे वाटचाल कशी करेल. नुसतंच ते निष्काम नको आहे तर भगवंतांसाठी तो नैवेद्य अर्पण करून, म्हणजे निष्काम कर्मयोग कुठेतरी श्रेष्ठ अशा प्रकारे कर्मफल की कर्माच्या फळांना त्यागलं जातं. आणि म्हणूनच ते ज्ञान घेऊन या ज्ञानाच्या आचरणातून ते ध्यान धरून मग पुढे या टप्प्याला गाठलं जातं. आणि अशा प्रकारे ध्यानापेक्षाही कर्म त्या फलाचा त्याग करणं हे श्रेष्ठ आहे. अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्य बांधील होत नाही, त्याला मनशांती प्राप्त होते. कारण ती बांधिलकीच निघून जाते. कुठल्याही परिस्थितीत मनुष्य बांधलेला राहत नाही. आणि म्हणूनच मग त्या कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. आता हे सगळं भगवंतांनी सांगितलं बघा की कुठले कुठले भक्तीच्या सेवा आहेत. मग अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्म भक्ती, सकाम कर्मातून कुठेतरी कर्माची फळं भगवंतांना अर्पण करणं. त्यानंतर मग जो कशा प्रकारे भगवंतांनी ज्ञान, ध्यान आणि मग सगळ्यात शेवटी निष्काम कर्म, ज्या ज्ञान, ध्यान आणि ज्या फळांचा त्याग करणं, अशाच प्रकारे अकर्माची वाटचाल करणं, अशा या गोष्टीला भगवंतांनी जास्तीत जास्त महत्व दिलेलं आहे. ह्या सगळ्या भक्तीच्या आपण सेवा जाणलेल्या आहेत. जसं मी म्हटलं, या सेवांविषयी तुम्हाला माहिती सांगून त्या पीडीएफच्या बरोबर या सगळ्या सेवा दिल्या जातील. की कुठल्या सेवांमध्ये, कुणाला बऱ्याच जणांनी बोलून दाखवलंय की काही सेवा करायच्या आहेत, तर तुम्ही निश्चित तो फॉर्म भरून ती नावं माझ्याकडे किंवा प्राची माताजींकडे देऊ शकता. तर असा हा भक्त, भगवंतांना कोण भक्त प्रिय आहे. आता भगवंतांनी पुढच्या 13 ते 20 अध्यायांमध्ये, 19 अध्यायांमध्ये हेच सांगितलंय की मला कुठला भक्त प्रिय आहे. अशा प्रकारे त्यांचे गुण आपण जाणू शकतो. जो दिवांचा द्वेष करीत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मीत अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो भगवंत, कुठले कुठले
भक्त भगवंतांना प्रिय आहेत त्यांचं भगवंतांनी पूर्णपणे स्पष्टपणे काही उल्लेख केलेला आहे की जे स्वतःच्या जीवांचा, ते इतर जीवांचा तर दोष करत नाही. बघा, जे एनव्ही म्हटलं ना, मग जे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, इथे हा एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की प्रभुपादांनी खूप छान लिहिलंय याच्यावरती की मग जर द्वेष करत नाही तर मग मांसाहार करणारे लोक हे द्वेष करणारे मानले जातात. कारण स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक गोष्टी उपलब्ध असताना सुद्धा जे मांसाहार करण्याचा प्रयत्न करतात ते तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी दुसऱ्या प्राण्याला प्राण मुकावे लागतात, म्हणजे हा कुठेतरी द्वेष झाला त्याबद्दलचा. आणि म्हणून ज्या द्वेषपूर्ण भावनेने ते केलं जातं, मग खाणारी लोक इंटेन्शन तसं नाही सांगणार पण तसंच होतं ना ते इंटेन्शन. आणि म्हणूनच तो द्वेष मनामध्ये असल्यामुळे माझ्या माझ्या स्वार्थासाठी मी त्या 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 जीवाला जगू देत नाही. ही कल्पना किती मत्सराची कल्पना आहे. आणि म्हणूनच ही मत्सराची कल्पना काढून टाकणं, पूर्णपणे स्वतःला त्याच्यातनं अलिप्त ठेवणं, म्हणजेच या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्सचा पूर्णपणे त्याला पाळणं आणि त्याचं अध्ययन करणं आणि त्याला जाणून ते ते नियम पाळणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे जे सुदामा आपल्याला दिसतो आहे बघा चित्रामध्ये, आणि या सुदामानी भगवंतांकडे गेलेले आहेत. आपल्या पत्नीने जरी सांगितलं की तुम्ही हे आणा ते आणा, कारण तुमचा मित्र इतका थोर भगवंत आहे, ते नक्कीच आपली मदत करतील. पण सुदामा एका चकार शब्दाने, जर भगवंत प्रत्यक्ष त्यांचं पाद्य पूजन करतात, कारण भगवंतांचा सखा तो. आणि म्हणूनच अशा या सुदाम्याला भगवंत त्यांचं काळजी घेतात, त्यांचं स्वागत करतात, त्यांना कपडे देतात. आणि मग मात्र ते काहीही मागत नाहीत, परंतु पुन्हा जेव्हा जातात मग ते छोटासा जे काही पुरचुंडी करून पोहे आणलेले असतात त्यांच्यासाठी ते खायला भगवंतांना देतात. आणि भगवंत अक्षरशः त्या भक्तीचे भुकेले त्या प्रसादाला अगदी योग्य पद्धतीने खातात. आणि त्याच्यानंतर मग सुदामा काहीही न मागता जेव्हा घरी जातो तेव्हा त्या घराचा महाल झालेला असतो. आणि अशा प्रकारे न मागताच भगवंतांकडून सगळ्याची प्राप्ती होते. ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव जाम्य. भगवंत निश्चितच त्या भक्ताची काळजी घेतात. आणि अशी बिल्वमंगल ठाकूरांची कथा मी पुढच्या ह्याच्यात ऐकवते, पुढचे श्लोकांमध्ये पण येणार आहे, शेवटच्या श्लोकात. मग कोण भक्त भगवंतांना अजून प्रिय आहे? जो रागामध्ये, जो क्रोध येतो तरी त्याच्यात उद्विग्न होत नाही, आणि कुठल्याही गोष्टीमुळे उद्विग्न न होता हर्ष, सुख, भय, चिंता या सगळ्यामध्ये जो समतोल राखतोय. बघा, आपण स्थिताधीर मुनीला बघितलं कशा प्रकारे 13व्या अध्यायातही आपण उद्या बघणार आहोत. ज्ञान म्हणजे काय आहे, हे सगळं जे ज्ञान आपण जाणून घेतो आहे हे अकर्मी वृत्तीचं, निष्काम कर्म बुद्धीचं. आणि म्हणूनच कोणीही उद्विग्न होत नाहीत. कशा प्रकारे तो बॅलन्स आणला जातो, आणि कशा प्रकारे जो हर्ष, दुःख, भय, चिंता या सगळ्यामध्ये स्वतःला बॅलन्स्ड, समतोल राखतो, असा भक्त भगवंतांना प्रिय आहे. मग अशी ही कथा आहे जिथे चित्रकेतू महाराज वरून जात असतात आकाशातून, आणि तिथे सतीमाता ही शिवांच्या मांडीवर बसलेली असते, आणि शिव हे भगवंतांची स्तुती सर्वांना ऐकवत असतात. आणि सगळेजण इतक्या तल्लीन अवस्थेमध्ये असतात, कारण ते सगळेजण कुठेतरी ज्या देहधारी भावनेशी नाही तर आत्मधारी भावनेशी निगडीत असतात. आणि म्हणून ते फक्त तिथे ऐकायला बसलेले असतात. शिवांच्या मांडीवरती सतीमाता बसली याकडे त्यांचं लक्षही जात नाही. आणि चित्रकेतू महाराज आपल्याला दिसत आहेत, जे वरून जात आहेत अवकाशातून, ते सुद्धा थांबतात. का? कारण भगवंतांच्या स्तुतीचं वर्णन शिव करत असतात, आणि शिवांना एकच हास्य त्यांच्याकडे त्यांच्या चेहऱ्यावरती येतं. आता मग त्या चेहऱ्यावरती आल्यानंतर सतीमातेचा संताप होतो, आणि तो म्हणती, रागावते की तू मला कसा हसू शकतो. तेव्हा तो कुठल्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन न देता, आणि मग तो रागही त्या चित्रकेतू महाराजांनी स्वीकारलेला आहे. कारण मग कशा प्रकारे कुठल्याही याच्यामध्ये उद्विग्न होत नाही, कुठल्याही गोष्टीमध्ये उद्विग्नता न आणता दुःख, भय, चिंता या सगळ्याला कुठेतरी हर्ष, दुःख, भय, चिंता या सगळ्याचा कुठेतरी समतोल राखला पाहिजे. सुखामध्ये हुरळून गेलं नाही पाहिजे, दुःखामध्ये होरपळलं नाही पाहिजे. आणि अशा या सगळ्याचा कुठेतरी मिड पॉइंट, कुठेतरी समतोल राखणं, असा जो राखतो आहे तो निश्चितच मला प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
अशी आपल्याला सुदाम्याची गोष्ट जी सांगितली की त्यांची बायको त्यांना सांगत असते की तुम्ही जाऊन आणा, हे करा, पण जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर, मग ह्या कुठल्याही गोष्टीवरती नाही, ज्यांनी भगवंतांवर नितांत प्रेम केलेलं असतं, शुद्ध कुशल चिंतारहित दुःखमुक्त आणि कोणतंही फल प्राप्त करण्यासाठी त्याला कुठलाही महत् प्रयास, भगवंतांच्या भक्ताला कुठलाही वेगळा जाऊन काही मार्ग करायला लागत नाही, कारण या भक्तीच्या सुंदर मार्गावरती निश्चितच तो महत् प्रयास करण्याचा त्याचा प्रयत्न असतो आणि असा भक्त भगवंतांना निश्चितच प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही, आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या प्रल्हाद महाराजांना आपण चित्रात बघतोय बघा, इतकी दृढ श्रद्धा की कुठल्याही प्रकारचं चेहऱ्यावरती भाव नाहीये, की खूप आनंदही होत नाही, कारण हिरण्यकश्यपूच्या पोटी जन्माला येऊन सुद्धा त्या हिरण्यकश्यपूची त्यांनी सेवा केलेली आहे आणि आपल्या वडिलांना मान दिलेला आहे योग्य तो. आणि असे हे प्रल्हाद महाराज इतक्या दृढ भक्तीमध्ये आहेत, कारण त्यांच्या मातेच्या गर्भात असतानापासून, तेव्हा ते जेव्हा नारद मुनींकडे राहत होते, तेव्हा त्यांनी त्या गर्भामध्येच भगवंतांची सगळी स्तुती ऐकल्यामुळे त्यांना कुठेतरी हे सगळं राहून पुन्हा ऐकायचं असतं. आणि अशा प्रकारे नारद मुनी हे आधीच्या काळचे नाही, नारद मुनींचं नाही, प्रल्हाद महाराजांचं, नारद मुनी हे आधीच्या काळचे दासीचे पुत्र असतात. त्याच प्रकारे प्रल्हाद महाराज हे नारद मुनींच्या घरी राहून त्यांना त्यांची जी त्यांच्या हिरण्यकश्यपूनी त्यांच्या बायकोला बाहेर काढलेलं असतं, कारण कुठेतरी अहंकार असतो त्याचा, कुठेतरी त्या राक्षस योनीतला जन्म, त्यामुळे सगळे ते आसुरी भाव असतात. आणि अशामध्ये तो जेव्हा बाहेर काढतो आपल्या बायकोला, तेव्हा ती नारदांकडे धावा करते आणि नारद मुनी आपल्या कुटीमध्ये तिला राहायला जागा देतात आणि म्हणूनच अशा प्रकारे तिची काळजी घेतात. आणि जेव्हा प्रल्हाद महाराज जन्माला येतात, त्या प्रकारे जन्माला आलेलं मूलही नंतर काही काळाने जरी ते मोठे होतात, त्यांना सगळी शिक्षा दिली जाते, सगळं ट्रेनिंग दिलं जातं, त्यांना शिकवलं जातं, तरीही त्यांच्या तोंडात फक्त नारायण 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 नारायण. आणि इतके ते भक्तिमय झालेले असतात, जी दृढ, जसे शुद्ध भक्त म्हटलं ना, तसे ते शुद्ध भक्त आणि इतकी दृढ श्रद्धा त्यांच्या मनामध्ये की त्या हत्तीच्या पायाखाली देत आहेत, तरी भगवंत निश्चित आपली काळजी घेणार आहेत, आपल्याला याच्यातनं सोडवणार आहेत, त्या संकटातून आपल्याला मार्ग देणार आहे, इतका ठाम विश्वास त्यांचा असतो. आणि म्हणूनच असे भक्त भगवंतांना प्रिय असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान शीत उष्ण सुख दुःख स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांती आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा किती समतोल राखलेला असा हा मनुष्य, की ज्या आत्मसाक्षात्कारी, जसं आपण म्हटलं की त्या आत्मिक पातळीवर जो विचार करतो, शरीर नाही आत्मा आहे, आणि मग या आत्म्याला आध्यात्मिक मार्गावरती आणून, अध्यात्म हा मूळ स्वभाव आहे, अशा प्रकारे भक्ती मार्गावरती, मग नामस्मरणाच्या आणि पूर्णपणे भक्तीच्या मार्गावरती त्या प्रेमभक्ती भावापर्यंत भगवंतांच्या जाणं, अशा प्रकारे जेव्हा शुद्ध भक्त हे असतात, तेव्हा ते शत्रू आणि मित्र यांना एकाच ठिकाणी समान मानतात. मानापमान शीत उष्ण, जसं आपण त्या शीतोष्ण सुख दुःख दाहा, की ज्या दुसऱ्या अध्यायात आपण जाणलं की सहन करण्याची वृत्ती, कशा प्रकारे या भक्ताला सहन करण्याची वृत्ती, नाही तर आपल्याला थंडी पण वाजतीये, पाऊस पडतोय, भिजणार हो आपण, म्हणजे हे सगळं प्रापंचिक, हे सगळं नॅचरल आहे, हे सगळं निश्चितच आहे. परंतु ज्या भक्ताला मग ज्याची टॉलरन्स, ज्याचा पेशन्स, ज्याचं सहनशीलता, कारण ते आध्यात्मिक असतात, त्यांनी त्या स्वतःला शरीर नाही आत्मा आहे आणि हा आत्मा चिरला जाऊ शकत नाही, कापला जाऊ शकत नाही, या सगळ्या गोष्टींना ज्यांनी पूर्णपणे जाणण्याचा प्रयत्न केलेला असतो, असे हे सर्व समतोल राखलेले, सुख सुख निंदा स्तुती या सगळ्यामध्ये जे समतोल राखतात, सदैव शांत राहतात, मिळेल त्यात संतुष्ट असतात आणि घराघराची काळजी करत नाहीत, ज्ञानामध्ये स्थित आहे. या परीक्षित महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे, सॉरी अमरीश महाराजांचं हे उदाहरण दिलेलं आहे. कितीही राग येऊन शाप दिलेला आहे दुर्वास मुनींनी त्यांना, तरी पण, कारण त्यांना कुठेतरी उपास सोडण्यासंदर्भात जेव्हा ते दुर्वास मुनींच्या विरुद्ध काही, किंवा त्या गोष्टीची फक्त काहीतरी पाणी पिऊन, कारण ती ठराविक वेळ पाळण्याची असते, ती ते सोडायची नसते, मोडायची नसते, आणि त्या प्रकारे त्यांच्याकडून दुर्वास मुनींचा अपमान होतो, तेव्हा दुर्वास मुनी त्यांच्यावर धावतात आणि त्यांच्यावर वार करायला, हल्ला करायला धावतात, परंतु त्या दुर्वास मुनींना
भगवंतांनीच शांत केलेलं आहे. भगवंतांनी त्यांना त्यांच्या मागे मग ज्या प्रकारे जिथे ते धावत होते त्यांच्या मागे सुदर्शन चक्र भगवंतांचं लागलेलं होतं. आणि अशा प्रकारे ज्या ज्या भक्तांनी मग ज्या अमरीश जे महाराज त्यांनी अशा प्रकारे स्वतःला इतक्या पूर्णपणे दृढ केलेलं होतं की त्या कुठल्याही गोष्टीचा त्यांच्यावरती प्रभाव नव्हता. त्यांचंच मी जसं सांगितलं, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम साख्य दास्यम पाद्य पूजनम आत्मनिवेदनम, अशा सगळ्या त्या भक्तीच्या सेवा हे आचरणात आणतात असे हे अमरीश महाराज आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो काळजी करत नाही, बघा की या श्रीवास ठाकूर म्हणून मी ज्यांचा परवा तिरोभाव दिन ज्या दिवशी प्राणचैतन्य प्रभूजींचं मंगळवारी भागवत झालं त्या दिवशी हा दिवस होता. श्रीवास ठाकूर हे कोणतं पंचतत्व मंत्रा म्हटले, जे नारद मुनी प्रत्यक्ष जे भक्ताचा जीव जीव या अवतारामध्ये जे जीवरूप आहेत, बाकी सगळे विष्णू तत्व हे जीव तत्व, आणि असे हे श्रीवास ठाकूर हे भक्तांचं प्रतिनिधित्व करणारे आहेत. आणि या श्रीवास ठाकूरांच्या घरी अशी कथा घडते की दररोज चैतन्य महाप्रभू हे इतक्या शुद्धतेमध्ये या हे भजन आणि सत्संग करायला हे श्रीवास ठाकूरांच्या घरी येत असतात. आणि असा हा सत्संग चालू असताना तिथेच दुसऱ्या दालनामध्ये एक दृश्य असतं जिथे श्रीवास ठाकूरांचा मुलगा मरण पावलेला असतो आणि त्यांची त्यांची आई आणि त्यांची बायको या तिकडेच रुदन करत बसलेल्या असतात, कारण त्यांना रडणं आवडत नसतं, कारण आपल्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. परंतु तिथे श्रीवास ठाकूर येतात आणि ते म्हणतात जिथे चैतन्य महाप्रभू आलेले आहेत तिथे तिथल्या अशा कीर्तनाला आलेल्या अशा या गोष्टीवर अशा या क्षणाला त्यांनी ती घेतलेली आहे आणि म्हणूनच त्याला निश्चितच त्याचा पुढचा प्रवास चांगला होईल. परंतु तरीही त्यांना मग ते सांगतात की तुम्ही रडू नका, आवाज करू नका, कारण दुसऱ्या दालनामध्ये चैतन्य महाप्रभू कीर्तन करतायत, तर त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अडथळा यायला नको. नाहीतर जर तुम्ही अजून रडत राहिलात आणि शोक करत राहिलात तर इथे तुम्हाला अजून एक शव दिसेल, ते माझं शव असेल. इतकी दृढता, इतकी ती भक्तीमध्ये संलग्नता आणि इतका विश्वास. मग जे चैतन्य महाप्रभू थोडी पहाट झाल्यानंतर चैतन्य महाप्रभू विचारतात पुन्हा श्रीवास ठाकूरांना, अरे माझ्या नामस्मरणात मला ती गोडी येत नाही, इथे काहीतरी अशुभ झालेलं आहे. मग तेव्हा श्रीवास ठाकूर म्हणतात, तुम्ही आहात तिथे काय अशुभ होणार आहे? आणि मग जेव्हा चैतन्य महाप्रभू त्या दालनात जाऊन त्या मुलाशी बोलतात तेव्हा तो मुलगा उठून बसतो. अशा प्रकारे तो उठून बसून सांगतो, मी तुमच्याच इटर्निटी म्हणजे तुमच्याच अशा मार्गावरती होतो, मला तुम्ही कशाला परत बोलवलं, मी मुक्तीच्या मार्गावरती होतो. आणि ही त्याची आई ऐकते आणि ती पण स्तब्ध झालेली असते. असे सगळे श्रीवास ठाकूर चैतन्य महाप्रभूंना म्हणतात, जिथे तुम्ही आहात तिथे काय अशुभ होणार आहे, अशुभ होण्याची शक्यताच नाही. आणि अशा प्रकारे ज्या मुलाला मुक्ती मिळते आणि जे हे सगळं कुटुंब हे कृष्ण भावना भावित असतं आणि अशा प्रकारे त्या गोष्टीला सहन करून करत असतात. हरे कृष्ण माताजी, शेवटचा श्लोक आहे हा. हो हो माताजी, हरे कृष्णा. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, मला म्हणजे आवाज काय ब्रेक होतोय का? नाही, तुमचा आवाज क्लिअर आहे. कारण की मी मोबाईलचा नेट युज करताना मला असं वाटतंय मधून मधून जातोय. नाही नाही, आता आज ठीक आहे, काल तुमचा होत होता माताजी. हो ठीक आहे आज माताजी. ठीक आहे. हो हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या भक्ती सेवेच्या अविनाशी मार्गाचं मग या गोड, जसं 9व्या अध्यायात राजगुह्य ज्ञान भगवंतांनी दिले, कारण हा अविट गोडीचा मार्ग आहे, करण्यामध्ये आचरणास आणण्यात अत्यंत सुखकारक असा आहे. आणि म्हणूनच अशा अविनाशी मार्गाचं जे अनुसरण करतात, जे पूर्णपणे श्रद्धेने भगवंतांशी जोडून घेतले जातात, ते भगवंतांना सर्वोच्च ध्येय बनवतात. असे भक्त भगवंतांना प्रिय आहे. असे हे बिल्वमंगल ठाकूर यांची कथा आहे. ही बिल्वमंगल ठाकूर हे आधीच्या जन्मामध्ये मग जेव्हा ते काही भागवताचं वगैरे कथन करायचे, संन्यासी असतात ते, आणि संन्यासी असल्यानंतर ते भागवताचं सगळं कथन करायचे आणि असा काही काळ ते भागवताचं सगळं कथन करायचे आणि त्याचबरोबर ते अनेक मोठ्या स्वरूपावर अन्नदान पण द्यायचे. पण मग एका वेळेला असं त्यांच्याकडे वेळ आली की अन्नदान करायचं होतं, पण तितका पुरेसं त्यांच्याकडे धन नव्हतं. मग ते काय केले, ते धनाच्या शोधामध्ये फिरायला लागले आणि त्या धनाच्या शोधामध्ये फिरताना ते काही एका रस्त्यावरून जात असताना तिथून त्यांना तिथे एका प्रेताला अग्नी देताना आणि प्रेताचे अंत्यसंस्कार करताना दिसत असतं. आणि मग ते कुटुंब बघितलं जातं तर एक राजबिंड कुटुंब कोणीतरी असतं आणि मग ते राजा राणीही त्याला दिसतं आणि मग कळतं की ती राजकन्या मृत्यू पावली आणि तिचे
शेवटचे विधी करणं चालू आहे. आणि अशा प्रकारे मग जेव्हा सगळेजण तिथून निघून जातात, ते विधी आटोपतात आणि मग जेव्हा बिल्वमंगल थांबून ज्यांना जे संन्यासी असतात, ज्यांना धनाची आवश्यकता असते, ते त्या हार काढायला त्या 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 राजकन्येच्या गळ्यामधला जो हार असतो तो तिथे दिसत असतो आणि तो हार ते काढायला घेऊन जायला जातात, कारण तो दागिन्या तो डायमंडचा तो असा हिऱ्यांचा हार असतो आणि असा हा हार घेऊन जाऊन आपण आपली जी काही आवश्यकता आहे ती भागवू शकू. परंतु ते हार घ्यायला जातात आणि त्या राजकन्याच्या तिथून आवाज येतो आणि ती कोण दुसरं नाही पण राजकन्याच बोलत असते की तू हा हार घेऊ नको, तुला धनाची आवश्यकता आहे, तू माझ्या वडिलांकडे जा, तिथे एक माझ्या दालनामध्ये पेटी आहे, त्याच्यामध्ये काही धन आहे, ते तू घे आणि निश्चित तुला त्याचा उपयोग होईल तुझ्या सत्संगासाठी, तुझ्या जे काही तू अन्नदान करतोयस त्याच्यासाठी. आणि अशा प्रकारे मग तो त्या राजाकडे जातो आणि राजालाही खूप ती गोष्ट पटते आणि त्याप्रमाणे तो जेवढं जमेल तेवढं अर्थार्जन त्यांना देतो आणि जी काही मदत दिली जाते त्याचबरोबर त्या एक मिनिट हा, तर ती मदत दिली जाते आणि मग तो पुन्हा ती मदत घेऊन येतो, त्याची नड भागवतो, होऊन जातं तिथे, पण तरीही त्याला ते अजूनही धन कमी पडत असतं, कारण तो बऱ्याच मोठ्या प्रमाणावर त्या गोष्टी करत असतो, त्यामुळे त्याला ते धन कमी पडत असतं. पुन्हा तो त्या प्रेताच्या तिथे जातो आणि तिथून तो हार उचलतो, पण उचलताना मग राजकन्येच्या तोंडून शाप बाहेर निघतो की तुला तू हार घेऊन हे चूक करतो आहेस आणि तुला या जन्मी पुण्यकर्म करत असलास तरी तुला मुक्ती मिळणार नाही, तुला यासाठी पुन्हा एखादी अबोमिनेबल आणि एखादी असा जन्म घ्यायला लागेल की जो खालच्या वृत्तीचा जन्म घ्यायला लागेल आणि मग तुला मुक्ती मिळेल. तेव्हा मग बिल्वमंगल ठाकूर म्हणतात, मग तिथून ते हार घेऊन गेलेले असतात आणि मग त्या दुसऱ्या जन्मामध्ये पुन्हा ते जेव्हा दुसरा जन्म त्यांना मिळतो त्या जन्मामध्ये ते स्त्री गमन करणारे असतात, कारण त्यांना ते शाप मिळाला असतो राजकन्येकडून की तुम्हाला असा जन्म मिळणार जिथे तुम्ही कुठेतरी चुकीच्या ऍक्टिव्हिटीज आणि अशा गोष्टी, मग तिथे तो स्त्रीगमन करणारी व्यक्ती म्हणून जन्माला येते. आणि असे हे बिल्वमंगल ठाकूर स्त्रीगमन करणारे असतात. परंतु मग त्यांना आणि त्या एका एका व्यक्तीला ते आवडतही असतात आणि एक व्यक्ती त्यांना चिंतामणी नावाची एक व्यक्ती त्यांना आवडतही असते आणि त्या चिंतामणीच्या घरामध्ये ते सतत राहत असतात. एक दिवस अत्यंत कोसळणारा असा धुवाधार पाऊस पडत असतो, तेव्हा या चिंतामणीला वाटतं आता काही बिल्वमंगल ठाकूर येणार नाहीत, परंतु आणि एकीकडे त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं असतं बिल्वमंगल ठाकूरांच्या आणि त्यांचे अंत्यविधी वगैरे करायचे असतात आणि अशा वेळेला पटापट त्या सगळ्या गोष्टी आवरून यांना कुठेतरी जाण्याची घाई, त्या चिंतामणीला भेटण्यासाठी ते आतुर झालेले असतात आणि नदीला पूर आलेला असतो तरी त्या पुरातून असंच एक प्रेताचा आधार घेऊन जे उणका समजतात आणि त्याचा आधार घेऊन ती नदी पार करतात. नंतर सापालाच दोर समजून ते वरती जातात आणि त्या दुसऱ्या मजल्यावर जिथे राहत असते ती स्त्री, त्या स्त्रीचा दरवाजा जोर जोरात ठोठवतात आणि म्हणतात की मी आलो आहे. आणि मग ते पूर्णपणे त्यांना बघितल्यावर त्या स्त्रीला आश्चर्य वाटतं की कसे काय तुम्ही इतक्या या सगळ्या पावसातून याच्यातमधून आलात तुम्ही. आणि मग ती त्या बिल्वमंगल ठाकूरांना सांगते की इतका काठोकाठ, मग ते बिल्वमंगल ठाकूर त्या स्त्रीला सांगतात की मी तुझ्यासाठी असं सगळं करत करत इतक्या सगळ्या गोष्टींना सहन करत आलेलो आहे आणि तू मला असं म्हणतेस की का आलेला आहेस. आणि म्हणून मग तेव्हा ती स्त्री त्यांना म्हणते की जर माझ्यासाठी मला भेटण्यासाठी तू इतका आतुर झालेला आहेस आणि इतकं सगळं करतोयस, तर तू कृष्णासाठी ही जर आतुरता दाखवलीस आणि कृष्णासाठी जर हे केलंस तर आज तू कुठे असशील. आणि म्हणूनच ती तुझी कशा प्रकारे तुझी पात्रता आहे आणि अशा प्रकारे ती स्त्री म्हणजे त्यांच्या आधीच्या जन्मातील आध्यात्मिक गुरुच त्या स्त्रीच्या तोंडून बोलत असतो. आणि अशा प्रकारे मग हे कुठेतरी कळल्यानंतर बिल्वमंगल ठाकूरांना त्याही जन्मामध्ये त्यांचं वर्तन लक्षात येतं आणि त्यांना कुठेतरी पश्चाताप होतो आणि मग ते तिथून पळ काढतात, संन्यासाची भगवी वस्त्र धारण करतात आणि मग ते ऋषिकेश आणि हरिद्वार या मार्गाला पुण्यकर्माला निघतात. परंतु जसं आपण म्हणतो ना, पंखा बंद केला की तो पूर्ण बंद होत नाही, हळूहळू हळूहळू फिरतो. त्याचप्रमाणे ते विचार अजून जात नाहीत, जरी त्या मनाने सगळं ठरवलं असलं तरी ते विचार अजून जात नाही. आणि म्हणून एक दिवस जेव्हा बिल्वमंगल ठाकूर बाहेर पडलेले असतात तर तेव्हा ते एका ज्या त्यांच्या वाटेवरती जातानाच काही तीर्थक्षेत्रांना जात असतात आणि त्या वाटेवरतीच त्यांना एक ब्राह्मण स्त्री दिसते आणि त्या ब्राह्मण स्त्रीच्या मागे मागे ते पुन्हा जायला लागतात.
ती स्त्री थोडी घाबरते, थोड्याच अंतरावर तिचं घर असतं, ती त्या घरामध्ये आत जाते आणि यांना भगवी वस्त्र धारण केलेले म्हणजे त्यांचे पती बाहेर बसलेले असतात. ते म्हणतात, या बाबा तुम्हाला काय हवं आहे? तर ते म्हणाले, मला तुमच्या पत्नीशी बोलायचं आहे. मग ते तो संन्यासी, ते तिथले ब्राह्मण म्हणतात की ठीक आहे, आणि ते आपल्या पत्नीला बोलवतात आणि म्हणतात, या बाबांना तुमच्याशी काही बोलायचं आहे. आणि मग ते जेव्हा त्या स्त्रीला सांगतात की तुमच्या डोक्यातली पीन मला जरा द्याल का तुम्ही, आणि ती पीन, तो आकडा जो असतो तो ते डोळ्यात खुपसतात आणि आपले डोळे काढून घेतात, आपल्या डोळ्याला इजा पोचवून आंधळे होतात. आणि म्हणूनच का, कारण कुठेतरी त्या कृष्ण भावनेमध्ये त्यांचे ते अवयव मध्ये येत होते, कारण त्या डोळ्यांमुळे आणि ज्या काही गोष्टींमुळे त्या अडथळा निर्माण होत होता त्या डोळ्यांनाच त्यांनी काढून टाकलं. अशा प्रकारे जे सर्वोच्च ध्येय बनवतात भगवंतांना, ते भगवंतांना अतिशय प्रिय आहे. आणि असा हा सुंदर असा भक्तीचा मार्ग आपण आज बघितलाय. खूप सुंदर आणि छोटासा श्लोक कमी आहेत, अध्याय खूप छोटा आहे, भक्ती मार्गाला पूर्णपणे जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून उद्याच्या अध्यायापासून आपण ज्ञानयोगाला सुरुवात करतो आहोत. इति द्वितीयोध्याय द्वादशोध्याय समाप्ता. सॉरी, शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.